डेव्हिल त्याचं नाव निंबोडे तालुका आटपाडी जिल्हा सांगली त्याचं गाव पैलवान युवराज बुदावले निंबोडेकर मालकाचं नाव आपल्या तुफान वेगानं महाराष्ट्रातल्या शौनशर्य क्षेत्रात सर्व परिचित असणारा काळा पांढरा डेव्हिल याच्या आईचं नाव ब्लॅकी काळी मादी ब्लॅकीचा बच्चा आणि बापाचं नाव महाराष्ट्र चॅम्पियन डेव्हिल याच्या बापानं अखिल एव्हरेस्ट 2013चं मैदान 28 जून 2013ला पहिल्या नंबरने गाजवलेला बाप काळा पांढरा डेव्हिल आणि याच डेव्हिलनं 23 जानेवारी 2014ला यमाई देवीच्या यात्रेनिमित्त औंध तालुका खटावचं मैदान गाजवलेला असा सत्यशील भैया मोहिते पाटील अकलूजकरांचा असली शेर महाराष्ट्र चॅम्पियन डेव्हिलचा बच्चा बापाचं नाव डेव्हिल असली शेर हा बापापेक्षा 6वा शेर नाव त्याचं डेव्हिल अंबादास शिंदे बार्शीकरांना लहानाचा मोठा केला आणि पहिला युवराज बुदावली निंबोडेकरांच्या छावणीत दाखल झाला असा तुफान वेगवान डेव्हिल मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है यूं पंखों से उड़ान होने से कुछ नहीं होता उड़ान तो हौसलों से चाहिए आपल्या वेगानं महाराष्ट्राच्या शौनशर्य क्षेत्रात आपलं मलकाचं अजरामर करून सोडणार हा डेव्हिल पहिलेच मैदान नाव केलं 8 जुलै 2018ला ठिकाण दिगंजी तालुका आटपाडी 6व्या नंबराचा मानकरी मोही तालुका मान मैदानाचा 12 सप्टेंबर 2019चा 7व्या नंबराचा मानकरी 12 ऑक्टोबर 2019चा मराठी मैदानाचा 9व्या नंबराचा मानकरी आणि खऱ्या अर्थानं आपल्या तुफान वेगानं तमाम शौनशर्य शोधदार हृदयसह आरूढ झाला हा काळा पांढरा डेव्हिल बहिरनाथ देवाच्या यात्रेनिमित्त निलमरवाडी तालुका खटावचं मैदान कातर खटाव शेजारी 16 एप्रिल 2019ला गिरकीवार भिरकीवार पहिल्या नंबराचा मानकरी हा डेव्हिल 13 जानेवारी 2019ला समाधान अभयरावांच्या वाढदिवसानिमित्त 4थ्या नंबराचा मानकरी उसे सावळेने आटपाडीत 14व्या नंबराने गाजवला याचं असंख्य मैदान नंबरात निंबोडेकरांचा बच्चा किसी के दम पर चलने वाले सिक्के नहीं हम खुद के दम पर चलने वाले बादशाह है हम असा पैलवान युवराज बुदावले निंबोडेकरांच्या वळकीचा तुफान वेगाचा गतीचा बादशाह वेगाचा शहनशाह नाव त्याचं डेव्हिल